हे पहा व्ह्यूअर्स, इथं आपण बनवणार आहोत मटर पनीरची भाजी। इथं मटर पनीरसाठी इथं मी तवा घेतलेला आहे। तव्यामध्ये मी थोडंसं तेल टाकते। आता आपण काय केलंय ना, हे पनीरचे स्लाइसेस केलेले आहेत। तर मी डीप फ्राय नाही करणार आहे, मी असे मोठे मोठे पीस केले ते मी तेलावरती ब्राउन करणार आहे। नंतर ह्याचे बारीक पीस करणार आहे। जर आपण डीप फ्राय केलं ना की खूप पनीर कडक होतं, त्यामुळे डीप फ्राय करायचं नाही कधी पण। इथं शॅलो फ्राय करायचं आहे थोड्याशा तेलामध्ये। इथे मी तव्यामध्ये आता हे पनीर ठेवते। आपण मीडियम फ्लेमवरती दोन्ही बाजूनी पनीर लाईट ब्राऊन असं गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे। पनीर आता आपलं छान असं ब्राऊन झालेलं आहे, तर आपण ते पलटून घ्यायचं आहे। ह्याच्यामुळे काय होतं ना, पनीर जास्त कडक बनत नाही जेव्हा आपण तव्यामध्ये थोड्याशा तेलामध्ये ते फ्राय करतो। जर आपण डीप फ्राय केलं तर आपल्याला ते पाण्यात टाकून ठेवावं लागतं। आता दुसऱ्या बाजूनेही आपण ह्याला लाईट ब्राऊन करून घेऊया। हे पहा, आता आपण दुसऱ्या बाजूने देखील पनीर बघूया। हे पहा, छान ब्राऊन झालेलं आहे। तर आता आपण पनीर काढून घ्यायचं आहे आणि ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला। हे पहा, बघू शकता तुम्ही, असं गोल्डन ब्राऊन करायचं आहे। आता आपण ह्याचे छोटे छोटे पीस करून घेऊया। मी सगळं पनीर काढून घेते। हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी कढई ठेवली आहे, त्याच्यात आपण अर्धा चमचा तेल टाकायचं आहे। तर इथे आपण बनवतोय मटर पनीरची ग्रेव्ही। त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 3 हिरव्या मिरच्या आहेत, ज्या मी मध्ये थोडीशी टोची दिलेली आहे म्हणजे तेलावरती उडणार नाही। आणि हे आहेत 4 मोठे कांदे, जे आपण आता फ्राय करून घेणार आहे हे सगळ्या गोष्टी। आता आपण हे जे कढईमध्ये कांदा आलं लसूण टाकलेलं आहे ना, हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे। आणि ह्याचं आपण वाटण तयार करणार आहोत मटर पनीरसाठी। आपण हे छान असं परतून घेऊया 1-5 मिनिट। हे पहा, आता आपला छान असा कांदा 5 मिनिटं मी मस्त परतलेला आहे, कांदा आलं लसूण। तर आता आपण काय करणार आहे, ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे, हे आहेत 3 टमॅटो, जे मी जाडसरच चिरून घेतलेले आहेत। हे आपण छान असे मऊ होऊ द्यायचे ह्याच्यामध्ये, आणि मग आपण ह्याचं वाटण तयार करायचं आहे। टमॅटो मऊ होतात आहे, तर आपण ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, अर्धा ग्लास, आणि ह्याला शिजवून घ्यायचं आहे पाणी आटेपर्यंत हाय फ्लेमवर। हे पहा, आता आपलं पाणी आटलेलं आहे। तर आता आपण हे काढून थंड करूया आणि मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे। ह्या मटर पनीरमध्ये काजू जात नाही, त्यामुळं काजू आपण टाकत नाही आहे। मटर पनीरची ग्रेव्ही अशीच असते। जर तुम्ही बटर पनीर किंवा पनीर बटर मसाला मक्खनवाला बनवत असाल तर त्याच्यामध्ये काजू ॲड करायचे आहे। तर आता आपलं हे थंड करून आपण मिक्सरला वाटून घेऊया। हे पहा, इथे मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे। पातेल्यामध्ये आपण बनवतोय मटर पनीरची ग्रेव्ही, त्यासाठी इथे तेलामध्ये आपण सगळ्यात आधी टाकायचं आहे 1 चमचा जिरं। जिरं फुलतंय तोपर्यंत ह्याच्यात टाकायचं आहे 2 तेजपान, 2 लवंग आणि 1 सुकी लाल मिरची। आणि छान असे जिरं आपल्याला फुलू द्यायचं आहे, आणि लो फ्लेमवरतीच फुलू द्यायचं आहे आपण, कारण मसाले आपण डायरेक्ट आता तेलातच टाकणार आहे, त्याच्यामुळे ग्रेव्हीला छान कलर येतो।
गॅसची फ्लेम लोच आहे. तर आपण इथे टाकणार आहे पाव चमचा हळद. हळद जास्त टाकायची नाही आहे, कारण मग कलर ग्रेव्हीला डार्क आहे. इथे टाकायचं आहे 2 चमचे मिरची पावडर आणि छान असा मसाला हा फ्राय होऊ द्यायचा आहे. त्यानंतर टाकायचं आहे ह्याच्यामध्ये 2 चमचे धना पावडर. लो फ्लेमवरतीच हे करायचं आहे तुम्हाला, अजिबात हाय फ्लेम करू नका. आणि 1 छोटा चमचा भरून जिरा पावडर. आणि छान असा हा मसाला फ्राय केला तुम्ही की आपण जे कांदा, टमॅटो, आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची जी ग्रेव्ही केलेली आहे ती ॲड करायची आहे. जर तुमच्याकडे काश्मीरी मिरची असेल तर तिचा वापर करा, ग्रेव्हीला खूप छान कलर येतो. आता आपण गॅसची फ्लेम हाय करू शकतो. आता आपण मसाला छान असा भाजून घेणार आहोत. छान असा हा मसाला परतायचा आहे आपल्याला. हे पहा, आता आपण मसाला ना 5 मिनटं परतून घेतला आहे. आता आपण ह्याच्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. जे मिक्सरचं भांडं विसळलेलं पाणी आहे ते मी ॲड केलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण हे जे फ्रोझन मटार आहेत ते टाकलेले आहेत. हे मी पावशर टाकलेले आहे. तर आपण हे 5 मिनटं ह्या ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायचे आहे. इथे आपले मटार शिजतात आहे. तर इथे मी 1 ग्लास भरून गरम पाणी टाकते आहे. तुम्ही कधीही पनीरच्या भाजीमध्ये ना गरम पाणी ॲड करायचं आहे. गार पाण्याचा वापर करू नका, कारण गार पाण्याने ना ग्रेव्हीची चव खराब होईल. आता आपण हे छान असे मटार 5 मिनटं हाय फ्लेमवर शिजवून घ्यायचे आहे. आता आपण हे मटार उकळतात आहेत, आपण चवीनुसार ग्रेव्हीला मीठ टाकूया. आता आपण मीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपले मटार ना शिजलेले आहेत, 5 मिनटं झालेली आहेत आपल्या ग्रेव्हीला. आता आपण ह्याच्यामध्ये पनीर ॲड करायचं आहे, जे आपण नाही का फ्राय केलं होतं आणि ते मी बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, जे आपण शॅलो फ्राय केलं होतं तव्यामध्ये ते. तर आता आपण ही भाजी जी आहे ती उकळायची आहे. त्याच्या आधी ह्याच्यात टाकायचं आहे 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा कस्तुरी मेथी. तर कस्तुरी मेथी अशी थोडीशी सुरगळायची आहे. ही मी घरीच तयार केलेली आहे कस्तुरी मेथी. फक्त मेथीची पानं आपल्याला वाळवायची आहेत सावलीमध्ये, आपली कस्तुरी मेथी तयार होते. तर हे पहा, आता या स्टेजला छान असं हे मिक्स करायचं आहे. आणि आता आपण भाजीवरती ना झाकण ठेवायचं आहे आणि छानपैकी ही भाजी 5 मिनटं मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. पहा, उकळी आली आहे. तर आपण 5 मिनटं झाकून शिजवायचं. थोडी गॅप ठेवा, नाही तर भाजी उतू जाऊ शकते. हे पहा, आता 5 मिनटं झालेली आहे. आपली छान अशी ग्रेव्ही उकळलेली आहे. मस्त अशी पनीरची भाजी. हे पहा, घट्टसर अशी ग्रेव्ही झालेली आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. आता आपण ही भाजी आपली रेडी आहे. ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आपण सर्व करायच्या आधी ह्याच्यामध्ये टाकायची आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं मटार पनीर कसं दिसतंय ना, टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तर ही मटर पनीरची भाजी तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.